भेटलं काय गोट? हो भेटले. कशाने खेळू या? राजा राजा राणी. चल चप्पी चल. चल चप्पू. अरे थांब. मेरा गोटा. ये सबसे पहले मैं हाँ. मी 2 नंबर. मी 3 नंबर. आपल्या पा- ए हो 3 नंबर. मी ए हो बघ तो किती जवळ. हे दाखवा चला आपापलं गोटे दाखवा काय काय हो. माझं हो माझं. हो माझं. पहिलं कोण? पहिलं तू. दुसरं कोण? दुसरं मी. तिसरं तू आणि चौथं तू रे. चलिया. चला. माझी घरी जायच नाही. लांबच आहे लवकरावा. लांब गेलो. अरे तन्मय. एवढं नाही दिसत होतं. काय सांगू तू इकडे यावा रे मला. हॅलो खेळ तू खेळ. मारला ना मी. आज मैं हूँ गली का राजा. मैं भी हूँ. ए जितकायची. राणीस ना. राजा की राणी आहे. चल बस मार काढ. तुझे मैं रानी बना दिया. इकडे. अरे राणी आलीस तू. अरे एवढं जवळचे खाली काय जायचं म्हणजे माणूस. मी आहे ना पलाय पाहिजे मरीन मी तर. बाहेर काढतेस बाहेर काढ. कोण आहे तो? गलीतच काढायचं काय? नाही बाहेर. बाहेर गोटो बाहेर घ्यायचं. त्यास परत मार. तुला आणि मार. राजा तर बस. उठ. थांबे. लागला. अरे त्यास दोनदा मारायचा. आता तू राजा झालो. देतो रे मी आता कोणा तुला काय माहिती आहे. हो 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 दिलस. सूट देतो मी आता कोणा हो हो हो. तू मला नको देऊ. शाबास. आलीस. ए थांबा. हे केले. हा तू ये माझ्याकडे. एक नंबर दे. राजा आहे. पाटला नसते.
तूने तो घुरमा कर दिया. तू येऊ तिथं थांब नाही द्यायला. हरी नाली. धावली हरी. शबास. मी राजा कुठं आहे? तू राजा म्हटलास. राजा लपाय लागले. आता मध्ये हरीण आला हरीण. अरे गलीत आहे दात. गलीत कोण जाय? गलीत टाक. अरे गलीत नाही गेलाय. शबास. हा बघ जरा अजून मारायचा. मला ओ बबुआ या. काय रे चलतोय. पाठवून दे. थँक्यू. आओ इथे या. खडा आहे इथे. हरीण वा हरीण वा हरीण जरा हलू आला. नेमका येत नाही आहे. प्रयत्न करणं आपलं काम असतं ना. तरी मला वाटलंच होतं माझं नेमका येत मी राहणार शिकवायला. बंदूक बघ फायरिंगच करतोय का तुम्ही? कुठे गेली माझी? बस तिथं. हे थांबे. काय नाही हॉटेल येतं मी पण येतो. आधार. आली आमची दुसरी वाघी झाली. वाघीण आली वाघीण. वाघ चावायला खेळ. नर उडवा ना. अरे धर गली जवळ. माझ्याकडे टाकायचा. टाक खेळ. पाय. मी राजा या. कोणाची वाट ना मी. पियूच्या. चालेल. चलू का रे? खेळ. थांब जरा. जसं मैत्री का तशी. मी तुला आलो मित्र थांब जरा. तो राजेश मारत काय मारतो. माहितीच ना कुत्रं माणसं भुकत. लागत पण नाही. हो हो बाईला माझ्या नको. दया काढायची माणसं होय. गैया आहेत ना. दया दाखवतो. गया गेला सोडून. गया गेला मी दादा तोडून. गया बोललो तुला. बोललो ना कुत्रं अंग येतं. आलं पण तरी पण हलवलं. मी पाहिलो मातून जेव्हा पार्टी मध्ये पण कुत्रा उसकोले. किती फोटो अरे हमारे हातान लागलं होतं. परत काढायची मी आता. जसं उडा उडा. दिवाळी फुलली. गेल्या. दोन राजा. दोन राजा. खेळ. किती पण राजा. किती राजाकडे जा रे.
येतं ना ते आधी खाईल ते चल खेळ. चैतन्य हा, खेळ. शाबास, शाबास. चैतन्यची वाघीण हरवली. ए माझ्या ह्याच्याकडे पाठवून दे, तो आहे तो. थांब, मी चढ येतो, थांब जरा. हा, ये ना. आलो. ये लाव. थांब, ये उचलू नको हा. समजलं? Thank you. लांब गेलो येऊन. तुझी आता कांदा बघ का. कालो का दिया? खेळ. मी ना, खेळलो. राजा असून मला कुत्र्या काय जाते त्यामध्ये ह्याकडे जा आता. सोमया दाव. राजा कोण आहे? मी. सोमची ना पहिल्याची अशी वरती मी. कोण आहे? मी. पियू रॉन आहे तो, पियू रॉन. समजलं? काय सोम? पियू रॉन बघितलं का, पियू रॉन गल्ली साईडला हो. बनला तर पिऊ बनला त्यासको मारत नाही पियू रॉनला. तू राजा बनला आता. क्या नेम है भाईजान तेरा? राजे बजाव तू तर राजे बन ए, तू गेले चैतन्य खेळ. ओ वाघीण. सगळी गोष्ट सरसरतच. मी इकडे आहे, सगळी गोष्ट अरे हाय गाय. तर सोमचं काढ माझी नाकामध्ये आलं इथे. सगळी गोष्ट. मी बघा गोप्यात गेलेलो आहे. या गोप्यात कोणी येऊ नका, चावील. मला तर पिकारी अगं राणे, तू तिकडे कुठे गेली? अरे काय आले? तुम्ही काय बनवत ना हम राजा आहे. आता मी काय म्हटलं? थांब जरा. आण दे. आपला टाइम आहे का? हवा आणि आपला टाइम आहे का? थोडा आवाज आले ते आपला टाइम आहे का? थोडा आवाज आले ते वाघीण. सोड बी पहिले रांडे. राणी म्हण. काय रे अगं असं तू असं लटपट लटपट गेली का? घाबरली ती गाय. कोण आहे? हा कोण आहे? राजा राणीला घाबरला. राजा हा कोण आहे? प्रधानमंत्री आहे. प्रधानमंत्री कोण प्रधानमंत्री? पुढे मुख्यमंत्री आहे चावल. समजलं? हा? आता मुख्यमंत्री जा. अक्की चक्की घे. इथं प्रधानमंत्री उभा आहे. आई आता मी सांगितलं. मी काय बोलू हनुमान. मग सब ते काय बाय? कोण बोलत होते मी आज ए केले अ वाघीण. मारे कुत्र्या घाण दे. बस इथे जा, इथे ये. ए, थांबा, एक कचरा कोण नका रे. हा वाट यदुता. वेदू. अयो. राणी राणी आहेस ना? प्रधानमंत्री इकडे आहे. प्रधान. अय्यो. कुत्रे कसे चावतात माहित नाही माणसाला. तू कुठं होता? राजा आहेस ना? म्हणून उड्या मारताय. राजा आहे तो बघ. राजा आहे म्हणून उड्या मारताय. मीच राजा आहे. तू कधी आहेस? ओ राजे मारू, मी पण राजाच आहे. राजा की राणी मध्ये. ए ना गरवा. काय वाटतो काय चांगला काम केलं. राजा पिकल होते ना त्याचे नाही, आपण दोघं राजा आहे. अर्ध पैसे तुला, अर्ध पैसे मला. मी पण आहे. कोण तू गेला. टन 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 टन. इथं कोण नाही राजा विजय ना? मी पण नाही. आलीस तर बोल. कोण आहे? मी आहे. आपल्या कुठं काय? इथे ठे- ए, राजा आहे. कोण राजा? शिकवणार तू कोण आहे? हे? हे! चला. पाचवा. मेरा शैतानी खेळ. आले बेटा.
आलीस तू? गाडी आली वाटतं आलो अगं वाघीण आली खायला कशी का खायला अंडी आहे ना तुझं आहे. हे आहे त्या. नाही ना कुत्रे बोंबाटतात का एवढे पाहिजे मला सोप पाहिजे. तो बकराच होता तू सांगितलं सोमबाकऱ्या तू घरी नाही नाही वाघ आहे. आता बकरा नाही घोडा आहे. चित्ता आहे, चित्ता. चित्ता आहे, चित्ता. छोटा भाई ए, सगळी कुठलं बोलले? दगडाची तर पानं बांधले. तू दे रे. हाँ भेटने के लिए सब भी अटकल किता कोणी येतात अटकल कचरा हो अगं इकडे यायचीस तुझं पाहुणचार केला असता मी चहा बी दिली असती थोडी त्याच्यात एक निघा म्हणला असतो तुम्ही या दिवाळी आहे फटाका फोडूया माझ्याकडे तरी कराय नको आला. काय करायला पाहिजे मैं लोगों खाऊ आ बेटा बहुत कर दी मत कर दे भाई मत कर दे ओ मारणार म्हणजे होती जानू हे रुके जग हलल जग काय पाण्याचं जग असेल जग कमी आला हा असं कसा गेला अरे पाण्याचं जग हलला अरे थोडं सिस्टम आणला वेदू तू पडलास ना मगाशी काय म्हटलं राणी करीन तुला तू राणीच आहेस ना वेदू पडला दमली कोण हाय रे इथं राजा हाय हाय राजा वेदू पडलं तर दमलीच तडा जातील वेदू पडलं तर दमलीच तडा जातील तो मला जागा तडा काहीतरी खेळ येडे लक्षच नाही एवढं बघताय तरी आली ही कोण आहे कुठे आहेस तू कुठे दाखव हवेच्या बागाली आहे व्हेरी गुड टाटा बाय बाय हे कोण अजून आहे का इथं काय का रे तुमचं रे अप्सरा कोण अप्सरा अप्सरा कोण ए ए सगळे ए ए ए ए आला भेटीला हा तुझं अधिवेशन घेतलं नव्हतं काय जेवू लावलं इट्स माय स्टाईल कुमार ओ हरणे की स्टाईल होती ए इकडे तर अरे ही कुठली आली राणी राणी नाही वागी नाही आली वाघीण आली इथे ए वाघीने ए ए ही रंडी पुढे पुढे घेऊ नकोस तू इथं बस. ए पाकडे अडीच अडलं लोक जायचा सोप घेणे आपल्या घरी नाही मात काय करायचं ऐसे भी सब सब्सक्राइब बाईट नाव कुठे गेली सोबत इकडे माझंच ना वेदू तुमचं अवतार ये विधू आजो तुझी बाजू सो कुत्र्यात आहे अरे कुत्र्याला
ने मारून गेला हे वाघूने खेळ ना डिअर आणि डिअर अबे इथं अडशील